स्वाध्याय इयत्ता 7वी विषय विज्ञान पाठ 12वा मानवी स्नायू व पचन संस्था। प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा। पचनाची क्रिया रिकामी जागा पासून सुरू होते। जठर, मुख। पचनाची क्रिया मुखापासून सुरू होते। पापण्यांमध्ये रिकामी जागा प्रकारचे स्नायू असतात। ऐच्छिक, अनैच्छिक। पापण्यांमध्ये ऐच्छिक प्रकारचे स्नायू असतात। स्नायू संस्थेचे रिकामी जागा हे कार्य नाही। रक्तपेशी बनवणे, हालचाल करणे। स्नायू संस्थेचे रक्तपेशी बनवणे हे कार्य नाही। हृदयाचे स्नायू हे रिकामी जागा असतात। सामान्य स्नायू हृदस्नायू। हृदयाचे स्नायू हे हृदस्नायू असतात। बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे रिकामी जागाचे कार्य आहे। जठर, ग्रासनलिका। बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे ग्रासनलिकाचे कार्य आहे। प्रश्न दुसरा, सांगा माझी जोडी कोणाशी? अ गट, ब गट। अ गटामध्ये हृदस्नायू, स्नायूमुळेच होतात, पेप्सिन, पेटके येणे, अस्थिस्नायू। ब गटामध्ये नेहमीच जोडीने कार्य करतात, आम्ही कधीच थकत नाही, स्नायूंचे अनियंत्रित व वेदनामय आकुंचन, जबड्याच्या चघळण्याच्या हालचाली, जाठर रसातील विकर। हृदस्नायू, आम्ही कधीच थकत नाही, स्नायूमुळेच होतात, जबड्याच्या चघळण्याच्या हालचाली। पेप्सिन, जाठर रसातील विकर। पेटके येणे, स्नायूंचे अनियंत्रित व वेदनामय आकुंचन। अस्थिस्नायू, नेहमीच जोडीने कार्य करतात। प्रश्न तिसरा, खोटे कोण बोलतोय? अवयव, विधान, उत्तर। 1. जीभ। माझ्यातील रुचिकलिका फक्त गोड चव ओळखतात। जीभ खोटे बोलते, जीभ सर्व चवी ओळखू शकते। 2. यकृत। मी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे। यकृत खरे बोलते। 3. मोठे आतडे। माझी लांबी 7.5 मीटर आहे। मोठे आतडे खोटे बोलते, त्याची लांबी 1.5 मीटर आहे। 4. अपेंडिक्स। पचनाची क्रिया माझ्याशिवाय होऊच शकत नाही। अपेंडिक्स खोटे बोलतो, तो मानवी शरीरात कोणतेच कार्य करत नाही। 5. फुफ्फुस। उत्सर्जनाच्या क्रियेत माझा महत्त्वाचा सहभाग असतो। फुफ्फुस खोटे बोलतो, त्याचाही उत्सर्जन क्रियेत सहभाग असतो, परंतु वृक्का इतका महत्त्वाचा नसतो। प्रश्न चौथा, कारणे लिहा। जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते। जठराच्या भित्तिकेत जाठर ग्रंथी असतात, त्या सौम्य हायड्रोक्लोरिक आम्ल तयार करतात, त्यामुळे जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते। हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात।
हृदयाचे स्नायू आपल्या इच्छेनुसार कार्य करत नाहीत. ते मृदू प्रकारचे असून त्यांचे कार्य अविरतपणे चालू असते. म्हणून हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. मादक पदार्थांचे सेवन करू नये. मादक पदार्थांच्या सेवनाने आरोग्याला मोठा धोका पोहोचू शकतो. तंबाखू, सिगारेट अशा पदार्थांचे व्यसन लागते. कॅन्सरसारख्या अत्यंत भयानक रोगाला ते आमंत्रण असते. शरीरातील विविध इंद्रिय संस्थांचे कार्य मादक पदार्थांमुळे बिघडू शकते. म्हणून मादक पदार्थांचे सेवन करू नये. तुमच्या शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. आपल्या आहाराच्या सवयी आणि व्यायामामुळे आपले स्नायू मजबूत आणि कार्यप्रवण होतात. ते जर व्यवस्थित नसले तर आपल्या शरीरात वेदना आणि व्याधी सुरू होतात. म्हणून शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. प्रश्न 5वा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. स्नायू मुख्यतः किती प्रकारचे असतात व कोणकोणते? स्नायू मुख्यतः 3 प्रकारचे असतात. अस्थिस्नायू किंवा ऐच्छिक स्नायू, हृदयाचे स्नायू किंवा हृदस्नायू, मृदू स्नायू किंवा अनैच्छिक स्नायू. आम्लपित्त का होते, त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? आम्लपित्त होण्याची विविध कारणे आहेत. त्यापैकी काही कारणे पुढीलप्रमाणे. पचावयास जड आणि शरीरात अवरोध करणारा आहार सेवन करणे, शिळे अन्न सेवन करणे किंवा कोणतेही अन्न 2 वेळा गरम करून खाणे, पूर्वीचे भोजन पचलेले नसताना जेवण करणे, आंबट पदार्थांचे अधिक सेवन करणे, दिवसा जेवण करून लगेच झोपणे. आम्लपित्ताचे शरीरावर होणारे परिणाम पुढीलप्रमाणे. पोटात जळजळ होणे, तोंडात आंबट पाणी येणे, छातीत जळजळ होणे, डोके दुखणे, मळमळणे, उलटी होणे, अंगावर पुरळ येणे इत्यादी. दातांचे प्रमुख प्रकार कोणते? त्यांचे कार्य काय आहे? पटाशीचे दात, सुळे, उपदाडा आणि दाढा हे दातांचे प्रमुख 4 प्रकार आहेत. पटाशीच्या दातांनी तुकडा मोडता येतो किंवा एखादी वस्तू सोलता येते. सुळे शाकाहारी प्राण्यात आणि मानवात विशेष वाढलेले नसतात. भक्ष्याची शिकार करायला सुळ्यांचा उपयोग होतो. उपदाडा आणि दाढा यांचा वापर चर्वण करायला होतो. प्रश्न 6वा. पचन संस्थेची आकृती काढून आकृतीतील भागांना योग्य नावे द्या व अन्न पचनाची प्रक्रिया तुमच्या शब्दात लिहा. पचन संस्थेची आकृती. तोंड, लाळ ग्रंथी, ग्रसनी, ग्रासिका, जठर, मोठे आतडे, लहान आतडे, यकृत. अन्न पचनाची प्रक्रिया. तोंड. अन्न पचनाची प्रक्रिया तोंडापासून सुरू होते. तोंडात अन्नाचा घास घेतल्यावर अन्न दातांच्या मदतीने बारीक केले जाते. अन्नात लाळ मिसळली जाते. ग्रसनी. ग्रसनी म्हणजे घसा. या ठिकाणी अन्ननलिकेचे व श्वासनलिकेचे तोंड उघडते. ग्रासिका. ग्रासिका ही अन्ननलिकेचा पहिला भाग असून घशापासून जठरापर्यंत ही नळी असते. दातांनी चावून बारीक केलेले अन्न ग्रासिका जठराकडे घेऊन जाते. जठर. जठर हा अन्ननलिकेचा पिशवीसारखा भाग आहे. जठरात अन्न घुसळले जाऊन त्यात जाठर रस मिसळला जातो. नंतर अन्नाचे हे पातळ मिश्रण लहान आतड्यात जाते.
लहान आतडे. लहान आतड्यात अन्नामध्ये 3 पाचक रस मिसळतात. इथे अन्नाचे पचन व शोषण होऊन तयार झालेली पोषक द्रव्ये रक्तात मिसळली जातात. मोठे आतडे. मोठ्या आतड्यात पचलेल्या अन्नातील पाण्याचे शोषण होते. न पचलेले अन्न आणि पचलेल्या अन्नातील उर्वरित घन भाग मोठ्या आतड्यातून नंतर गुदद्वारामार्फत शरीराबाहेर टाकले जाते.